Hello students, today we are going to study the classification of accounts under a modern approach. म्हणजे आत्तापर्यंत आपण अकाउंट डेबिटेड आणि अकाउंट क्रेडिटेड कसे करायचं आणि अकाउंटचं क्लासिफिकेशन ट्रान्झॅक्शन दिल्यानंतर त्यातून अकाउंट ओळखणं, रूल ॲप्लिकेशन करणं आणि अकाउंट डेबिटेड आणि अकाउंट क्रेडिटेड हे ट्रॅडिशनल ॲप्रोचनं कसं होतं ते पाहिलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण अकाउंट डेबिटेड आणि अकाउंट क्रेडिटेडच आहे, म्हणजे हाऊ द अकाउंट्स आर क्लासिफाईड in a new modern approach. In a modern approach, the accounts can be classified in this manner. So, all the accounts are classified as assets, liabilities, capital, revenue and gains, income and gains, and expenses and losses. ह्या टर्म आपण सगळे पाहिलेले आहेत. ॲसेट, लायबिलिटी, कॅपिटल, रेव्हेन्यू म्हणजे इन्कम किंवा गेन्स आणि एक्सपेन्सेस. सो हिअर सम एक्झाम्पल्स आर देअर. ॲसेट्स मीन्स फिक्स्ड ॲसेट्स, करंट ॲसेट्स, मशिनरी, बिल्डिंग, गुडविल, फर्निचर, कॅश, बिल्स रिसिवेबल, पेटंट्स आहेत, कॉपीराईट्स आहेत, हे ॲसेट्स आहेत. Assets means काय म्हटलं आपण, ऑल प्रॉपर्टीज विच आर हेल्ड बाय द बिझनेसमन. देन लायबिलिटीज, क्रेडिटर्स, बँक ओव्हरड्राफ्ट, बँक लोन, बिल्स पेबल, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, ॲडव्हान्स इन्कम्स रिसिव्ड, ती पण लायबिलिटी आहे. कॅपिटल, प्रोप्रायटरचं कॅपिटल एकच असणारे कॅपिटल. देन इन्कम्स, कमिशन रिसिव्ड, डिव्हिडंड रिसिव्ड, रेंट रिसिव्ड, इंटरेस्ट रिसिव्ड. व्हॉट आर द नॉमिनल अकाउंट? The cost of service of the nominal account received is called income. Revenue म्हणजे इन्कम आहे, ते का रिसिव्ड म्हटलेलं आहे. कमिशन रिसिव्ड, डिव्हिडंड रिसिव्ड, रेंट रिसिव्ड, इंटरेस्ट रिसिव्ड आहे. आणि एक्सपेन्सेस, कॉस्ट ऑफ सर्विस पेड, वेजेस पेड आहे म्हटलेलं आहे, ऑडिट फी आहे, सॅलरी पेड, पोस्टेज, प्रिंटिंग, स्टेशनरी, इन्कम टॅक्स पेड असेल, GST असेल, टॅक्स पेड आहे, पेमेंट ऑफ. म्हणजे जी अकाउंट आहेत ही अकाउंट आपल्याला या 5 प्रकारामध्ये वर्गीकरण करायचं. पहिल्या ह्याच्यामध्ये आपण कसं केलं, पर्सनल अकाउंट, रिअल अकाउंट अँड नॉमिनल अकाउंट, हे ट्रॅडिशनल ॲप्रोच पाहिला. आता एक मॉडर्न ॲप्रोच आहे इथं नवीन, याच्यामध्ये त्याला मॉडर्न ॲप्रोच म्हणतो. क्लासिफिकेशन ऑफ अकाउंट्स इंटू द मॉडर्न ॲप्रोच. ऑल दी अकाउंट्स इन्वॉल्ड इन दॅट ट्रान्झॅक्शन्स आर क्लासिफाईड in these 5 category. Either that account is asset, liability, capital, revenue or expenses. In the given chart, different types of accounts have been summarized. All accounts are divided into 5 categories for the purpose of recording the transactions. So here 2 fundamental rules are there of debit and credit of these accounts. 2 fundamental rules are there. So first we should see, for recording changes in assets, expenses and losses. Assets, expenses and losses म्हणजे हे सर्व डेबिटचं असणार आहे. ॲसेट, एक्सपेन्सेस अँड लॉसेस. आता इन्क्रीज इन ॲसेट म्हणजे ॲसेटमध्ये जर वाढ झाली, इन्क्रीज इन ॲसेट असेल तर ते डेबिट करायचं. ॲसेट जर वाढली तर ॲसेट अकाउंट काय होईल, डेबिट होईल. आणि डिक्रीज झालं म्हणजे ॲसेट जर कमी झाली तर ॲसेट अकाउंट क्रेडिट होईल. इन्क्रीज इन ॲसेट इज डेबिटेड अँड डिक्रीज इन ॲसेट इज क्रेडिटेड. देन एक्सपेन्सेस लाईक ऑल्सो. इन्क्रीज इन एक्सपेन्सेस ऑर लॉसेस इज डेबिटेड अँड डिक्रीज इन एक्सपेन्सेस ऑर लॉसेस इज क्रेडिटेड. इन्क्रीज इन एक्सपेन्सेस किंवा लॉसेस, इन्क्रीज झालं तर डेबिट करायचं, डिक्रीज झालं तर क्रेडिट करायचं. म्हणजे कुठल्या ॲसेट्स आहेत, एक्सपेन्सेस पण आहे. ॲसेट जरी इन्क्रीज झाली म्हणजे ॲसेट वाढली तर ॲसेट वाढणार कधी, खर्च करतो, ॲसेट खरेदी करतो. वेन एव्हर वी परचेस ॲसेट, इन्क्रीज इन ॲसेट. इथं रूल कुठला वापरायचा, इन्क्रीज इन ॲसेट.
डेबिट होणार आहेत. इन्क्रीज इन ॲसेट डेबिट म्हणून होणार, ते ॲसेट अकाउंट होणार आहे. आणि ॲसेट विकली तर काय होणार, डिक्रीज इन ॲसेट, कमी झाली म्हणजे काय होणार, क्रेडिट होणार आहे. इन्क्रीज इन ॲसेट इज डेबिटेड अँड डिक्रीज इन ॲसेट इज क्रेडिटेड. ॲसेट कमी झाली तर ॲसेट अकाउंट क्रेडिट होईल, आणि ॲसेट जर वाढली तर वाढणार कधी, खरेदी करू त्यावेळी, कमी कधी होणार, विकू त्यावेळी. ठीक आहे. आणि एक्सपेन्सेस आहे, एक्सपेन्सेस वाढला. आता एक्सपेन्स वाढल्याचा अर्थ ज्यावेळी आपण खर्च करतोय तो खर्च वाढलेलाच असतो. सपोज रेंट पेड आहे, तर या ठिकाणी रेंट हा एक्सपेन्सेस आहे. रेंट कशामध्ये येणार, एक्सपेन्सेस. पेड आहे म्हणजे एक्सपेन्सेस आहे, आणि रिसिव्ड असेल तर ते इन्कममध्ये येईल. तर क्रेडिटचा नंतर बघूया, तर आपण डेबिट्स म्हटलेलं आहे. म्हणजे कुठला, ॲसेट एक्सपेन्स अँड लॉसेस म्हटलं, सॉरी, डेबिट क्रेडिट दोन्ही बघतोय, पण ॲसेट्स एक्सपेन्सेस अँड लॉसेस, आणि लायबिलिटीज कॅपिटल अँड रेव्हेन्यू म्हणजे इन्कम, हे नंतर बघा, हे क्रेडिट्स आहे. ॲसेटचा बॅलन्स डेबिट आहे, एक्सपेन्सेस डेबिट आहे, लॉसेस डेबिट आहे. जर त्याच्यामध्ये वाढ झाली तर डेबिट करायचं. म्हणजे इफ इन्क्रीज इन ॲसेट ऑर एक्सपेन्सेस आर लॉसेस, डेबिटेड. अँड इफ देर इज अ डिक्रीज इन ॲसेट, expenses or losses, is credited. Then second rule, for recording changes in the liabilities, capital, revenues or gains. For recording changes in liabilities, तर आपण ॲसेट्स पाहिलं, एक्सपेन्सेस पाहिलं आणि लॉसेस पाहिलं. आता कुठलं आहे, लायबिलिटीज, कॅपिटल अँड रेव्हेन्यूज का गेन, इन्कम्स, रेव्हेन्यू का गेन्स. आता लायबिलिटी हा बॅलन्स नेहमी क्रेडिट असतो, ॲसेटचा बॅलन्स डेबिट असतो, एक्सपेन्सेसचा बॅलन्स पण डेबिट असतो, आणि लॉसेससुद्धा डेबिट असतो. लायबिलिटीजचा बॅलन्स क्रेडिट, कॅपिटलचा बॅलन्स क्रेडिट, इन्कमचा बॅलन्ससुद्धा क्रेडिट, म्हणजे रेव्हेन्यू गेन्स म्हणजे काय असतं, क्रेडिट असतं. मग काय म्हटलं इथं, इन्क्रीज इन लायबिलिटीज, लायबिलिटी वाढली काय होणार, क्रेडिट, कारण लायबिलिटी क्रेडिट आहे. मुळात लायबिलिटीचा बॅलन्स क्रेडिट आहे, आणि जर लायबिलिटी वाढली तर ते अकाउंट काय होणार, क्रेडिट होणार आहे. इन्क्रीज इन लायबिलिटीज इज क्रेडिटेड अँड डिक्रीज इन लायबिलिटीज इज डेबिटेड. तर इन्क्रीज इन कॅपिटल असेल तर इन्क्रीज इन कॅपिटल इज क्रेडिटेड अँड डिक्रीज इन कॅपिटल इज डेबिटेड. कॅपिटल वाढलं तर कॅपिटल अकाउंट क्रिएट होईल. समजा प्रोप्रायटर कॅपिटल आणतो, कॅश आणतो कॅपिटल म्हणून, तर आपण पुढे ट्रान्झॅक्शन बघू त्याच्यामध्ये, तर आपण त्याचे पण चार्ट करणार आहोत. जसं आपण ट्रॅडिशनल अप्रोचचा चार्ट केले तसं याचे पण चार्ट करणार आहोत. पण अगोदर त्या 2 रूल आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. इन्क्रीज इन कॅपिटल इज क्रेडिटेड अँड डिक्रीज इन कॅपिटल इज डेबिटेड. देन रेव्हेन्यू, इन्क्रीज इन रेव्हेन्यू ऑर गेन्स इज क्रेडिटेड. उदाहरणार्थ समजा रेंट रिसिव्ड आहे. आता रिसिव्ड आहे म्हटल्यावर काय होणार, ते इन्कम आहे, ते क्रेडिट होणार आहे. कुठला, समजा रिसिव्ड रेंट आहे, रेंट अकाउंट क्रेडिट, पण रूल कुठला वापरायचा, इन्क्रीज इन रेव्हेन्यू. सो इन्क्रीज इन रेव्हेन्यू क्रेडिटेड अँड डिक्रीज इन रेव्हेन्यू ऑर गेन्स इज डेबिटेड. बघा परत क्रेडिटचं, इन्क्रीज इन लायबिलिटीज इज क्रेडिटेड, डिक्रीज इन लायबिलिटीज डेबिटेड. इन्क्रीज इन कॅपिटल इज क्रेडिटेड अँड डिक्रीज इन कॅपिटल इज डेबिटेड. आणि इन्क्रीज इन रेव्हेन्यू ऑर गेन्स इज क्रेडिटेड and decrease in revenue or gains is debited. So these 2 rules are fundamental rules are to be applied for account debiting and crediting. So here we have to classify the accounts in these 5. म्हणजे 4 आहे खरं म्हटलं तर, ॲसेट, लायबिलिटी, एक्सपेन्सेस आणि इन्कम, का रेव्हेन्यू अँड इन्कम. आणि कॅपिटल हे वेगळंच आहे, कॅपिटल एकच असतं. जो प्रोप्रायटर ते प्रोप्रायटरचं कॅपिटल अकाउंट होणार आहे, आणि कॅपिटल दुसरं एक ड्रॉइंग असेल तर ते कॅपिटलमध्ये ट्रान्सफर होतं. ड्रॉइंग असेल तर कॅपिटल अकाउंट डेबिट होतं, डिक्रीज इन कॅपिटल ड्रॉइंग आहे. अदरवाईज ऑल अकाउंट्स आर क्लासिफाईड इंटू दिस 4 कॅटेगरीज. 5 जरी आहे, कॅपिटल 5th आहे, पण ॲसेट्स, लायबिलिटीज, रेव्हेन्यू म्हणजे इन्कम अँड एक्सपेन्सेस, आणि त्याचे जे रूल्स आहेत, हे रूल्स आपण काय म्हटलेलं आहेत बघा. ॲसेट, एक्सपेन्सेस अँड लॉसेसचा जर इन्क्रीज झालं डेबिट करायचं,
डिक्रीज झालं क्रेडिट करायचं. आणि दुसरे कुठले? लायबिलिटीज, कॅपिटल अँड रेव्हेन्यूज. लायबिलिटी आहे, कॅपिटल आहे आणि रेव्हेन्यू आहे किंवा गेन्स आहे. इन्क्रीज झालं क्रेडिट करा, डिक्रीज झालं डेबिट करा. If increase in liabilities, credited, and decrease in liabilities, debited. Increase in capital, credited, decrease in capital, debited. Increase in revenue or income is credited, and decrease in revenue or gains is debited. So these two fundamental rules are to be applied while application of rules in a modern approach of given transaction. So these two rules are to be applied. Thanks. बस चलिए.